नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गझल या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत मराठीमध्ये मोजकं पण अतिशय कसदार लिखाण करणारे राजा शिरगुप्पे सर. सर नमस्कार, तुमचं स्वागत या कार्यक्रमामध्ये. सर, तुमचं सगळं जे लिखाण आहे ते प्रवास वर्णन आहे. वेगळ्या धर्तीचा तुम्ही प्रवास केलेला आहे. लिखाणासाठी तुम्ही प्रवास केला आहे हा जर आपण बाजूला काढून ठेवूया, पण आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रवासाला काय महत्त्व आहे? एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर जीवसृष्टी आणि आपण माणूस यात एक मूलभूत फरक आहे. इतर जीवसृष्टी हा निसर्गाचा भाग म्हणून जगत असते. त्यामुळे निसर्ग समजून घेणे किंवा निसर्गाला काही प्रतिक्रिया देणं याची त्यांना काही गरज नसते. इतके त्या निसर्गाच्या साखळीत ते गुंतलेले आहेत. मनुष्य म्हणून आपल्याकडे एक वेगळेपण असं आहे की आपण उगाच स्वतःला काहीतरी निसर्गापेक्षा वेगळे समजत असतो. हे उगाचच नाही, हे तर पुन्हा नैसर्गिकच आहे. आणि एकूण निसर्गाकडे तटस्थपणे पाहत आपण त्याच्यावर क्रियाप्रतिक्रिया करत स्वतःचा एक ठसा उमटवत असतो. एक जनरल सत्य आहे. पण याचा तोटा काय होतो की तुम्ही जिथं वाढता, जिथं असता, तिथं तुम्हीच केंद्र असल्यामुळं तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही केंद्र असता, तुमच्या गावात तुम्ही केंद्र, आणि त्यामुळे आपल्यापेक्षा पलीकडे काही नाही. आणि जे काही तुम्ही ऐकता, पाहता, इतर चर्चा करता, त्यातूनच स्वतःची काही समज करून तसंच सगळं जग आहे. आणि मी अतिशय महत्त्वाचं आहे की माझ्या हातात समजे सारी दुनिया मेरी मुठ्ठी में, असं काहीतरी गर्वाची खोटी भावना जवळ प्रत्येकाच्या मनात वाढत असते. तुम्ही जेव्हा प्रवासाला म्हणून बाहेर पडता तेव्हा तुम्ही हे आपला समज किती चुकीचा आहे. आणि आम्ही माझ्या गावात कोणीतरी राजा शिरगुप्पे असे, पण माझ्या गावापासून 40 मैलावर गेल्यावर मी इतरांसारखाच एक सामान्य मनुष्य असतो. मला कोणाची ओळख देत नसते, कुणीही मला ओळखत नसतं. आणि त्यावेळी मला जगताना पुन्हा निसर्गाच्याच आधारे कशी स्वतःची ॲडजस्टमेंट करून घ्यावी याचं एक छान भान आपल्याला यायला लागतं. आणि एकूण ह्या जीवसृष्टीमध्ये आपण सुद्धा ह्या साखळीतला एक छोटासा, महत्त्वाचा जरी असलो तरी छोटासा भाग आहोत याची जाणून एक छानपैकी नम्रता आपल्याकडे यायला लागते. आपल्यातला अहंकार कोसळायला लागतो. आपल्याबद्दल स्वतःबद्दलचे भ्रम सगळे गैरसोय झाला. आणि सगळ्यात म्हणजे तुम्ही खऱ्या अर्थाने संन्यासी वृत्तीचे होता. लोभी राहत नाही. कुठल्या गोष्टीचं फार मोठं म्हणजे ही संपत्ती साठवायला पाहिजे आणि काय काय जे काही पुढच्या पिढ्यांची तजवीज करायला पाहिजे, हा कसलाही भाव तुमच्या मनात राहत नाही. तुम्ही खऱ्या अर्थाने जगायला शिकता, जगायला लागता आणि अतिशय निरामय जगता. ही मला माझ्या प्रवासातून आलेला झालेला साक्षात्कार आहे. अत्यंत ज्यावेळी सुरक्षित कवचामध्ये जगतो त्यावेळी अनेक लेबला आपल्याला निसर्गानं आपल्याला इतकं सुरक्षित ठेवलेलं आहे, पण आपण उगीच आपल्याला खरं तर माणसाच्या दुनियेतच आपल्याला सुरक्षित राहायची पाळी असते. निसर्ग तुम्हाला कधीच सुरक्षित ठेवत नाही. याचंही भान तुम्हाला हे प्रवासात असेल. आणि सर, तुमच्या प्रवासाचं आणखी एक वेगळेपण मला दिसतं की आपण ज्यावेळी प्रवास करतो त्यावेळी आपण सहसा आपला कम्फर्ट झोन शोधत नाही. म्हणजे इथं मी जर फ्लॅटमध्ये राहत असेल तर मी कुठेतरी हॉटेल बुक करत असताना परत मी म्हटलं एअर कंडिशन असेल ते हॉटेल मी बुक करेन. त्यामुळे हे कम्फर्ट झोन सोडून आम्ही जात नाही. आणि त्यामुळं आमची सुद्धा ज्यावेळी महाराष्ट्राविषयी आपण बोलतो त्यावेळी महाराष्ट्र म्हणजे मुंबई, कोल्हापूर, पुणे हाच जो भाग आमच्या डोळ्यासमोर येतो आणि तिथेच आम्ही जातो. पण आम्ही विदर्भामध्ये कधी गेलो नाही, मराठवाड्यामध्ये कधी गेलो नाही. तुम्ही ज्या महाराष्ट्राचा दौरा केला किंवा ज्यावर लिखाण केलं तो अतिशय दुर्गम भाग होता. काय परिस्थिती होती? म्हणजे महाराष्ट्र म्हणजे मुंबई, कोल्हापूर, पुणे याच्यापेक्षा उर्वरित जो महाराष्ट्र आहे तो कसा आहे? आधी तुझ्या कम्फर्ट झोनबद्दल बोलतो, कारण की आपण जेव्हा जगत असतो ते आपल्याला इतकं कंडिशनल बनवलं जातं की अमुक प्रकारचंच उष्णतामान मला पाहिजे, अमुक प्रकारचंच झोपायला बेड पाहिजे, अमुक प्रकारचंच अन्न मला पचेल, असं काहीतरी आपल्याला. म्हणजे खरं तर निसर्गानं असल्या कसल्याच कंडिशन्स आपल्याला जगण्यासाठी जे पर्यावरण तुम्हाला उपलब्ध होईल त्या पर्यावरणात ॲडॉप्ट होण्याची एक सामर्थ्य माणसामध्ये निसर्गाने मूलतःच दिलेलं. पण हे सामर्थ्यच आपण विसरून जातो आणि मग विनाकारण हे कम्फर्ट झोन घेऊन हिंडत जातो आणि स्वतःचीच पंचायत करून जातो. दुसरा जो प्रश्न तुम्हाला विचारलास की महाराष्ट्रात हे मुंबई, पुणे, कोल्हापूर ही जी मोठी शहर आहे याच्या पलीकडं एक महाराष्ट्र आहे आणि तिकडंच मला जावंसं का आवडलं असं तुला काय ते मला विचारायचं. बरोबर ना? 1950 साली महाराष्ट्र 60 साली स्थापन झाला. त्यानंतर परत 2010ला त्याला किती सुवर्ण महोत्सवी वर्ष झालं 2009 मध्ये. आणि त्यावेळी माझे संपादक त्याचे साधनाचे, आता त्यांची हत्या झाली, ते डॉक्टर दाभोळकर, त्यांची माझी चर्चा झाली की महाराष्ट्र गेल्या 50 वर्षामध्ये जे शासन आणि कागदोपत्री आणि सगळ्यावरती सांगितलं
की देशातलं एकूण पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरचं राज्य आहे, खूप पुढे गेलेलं, प्रगत आहे, विकासाचा दर वाढलेला वगैरे, हे खरंच आहे का याचा आपण एक शोध घ्या. पण हे हे कसं कळायचं हे कारण मुंबई आणि पुणे म्हणजेच एकूण महाराष्ट्र हे अख्ख्या भारतामध्ये आहे. पण याच्या पलीकडे कोकणामध्ये कुठेतरी एखादी धवडवाडी असते, कुठेतरी एक माडखोल आहे, गडचिरोलीमध्ये आणखी कुठलं ते एक आदिवासी खेड आहे. असं काहींचं आपण मिळून एक महाराष्ट्र आहे हे अजून म्हणजे महाराष्ट्रातल्याच माणसांना माहिती नाही आहे. आपण खरोखरच ह्या प्रगतीचा अर्थात शोध घ्या. आणि तू हे सगळं हिंडशील का? म्हटलं मला मुळात कारण माझी पहिल्यापासून इच्छा आहे की भारत हा खेड्यांचा बनलेला देश आहे असं मी पुस्तकात वाचत आलेलं आहे. आणि मला दाखवण्यात येतं माझं दिल्ली, कलकत्ता, मुंबईच नेमकी खेडी काय आहेत आणि खेड्यांचा देश आहे म्हणजे काय आहे हे मला खरंच समजून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी खेडं हे छानपैकी एक युनिक म्हणजे काय म्हणतो आपण एक मापदंड होऊ शकतो आणि मी जायला तयार आहे. आणि त्या दृष्टीने मग मी भारताचे जे 5 भौगोलिक महाराष्ट्राचे कोकण, खानदेश, विदर्भ, मराठवाडा त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जी जिथं अजून एस टी पोचलेली नाही आहे की जिथं बरंच चालत जावं लागतं किंवा जिथून 4-4 महिने ही माणसं बेटासारखी तुटलेली असतात अशा ठिकाणी आपण आवर्जून जायचं. आणि तिथला माणूस आणि आज आम्ही 21व्या शतकात इंटरनेट युगात गेलेलो आहोत. या देशाचं सरकार नेमकं आपल्यासाठी काय करते, आपल्या राज्याचं सरकार आपल्यासाठी काय करते, याच्याही पेक्षा असं काही सरकार अस्तित्वात आहे की नाही हे त्याला माहीत आहे का हे बघायला जावं या दृष्टीनं आम्ही फिरायचं ठरवलं. आणि माझा अनुभव इतका म्हणजे धक्कादायक आहे की मी लक्षात आलं की मी 21व्या शतकात म्हणजे जर कालयंत्र जी काही कादंबरी असतात की काळाच्या मागं जायची जी सोय असते तर या क्षणीसुद्धा मी 21व्या शतकातनं 18व्या शतकामध्ये आलो आहे की काय असंच मी म्हणजे एका धनगरवाड्यावर मला एक धनगर भेटला आणि दिल्लीला अजून पाचशाचंच राज्य असं तो मला सांगत होता. हा मोठा गमतीदार प्रश्न आहे. किंवा अजूनही गडचिरोलीमध्ये हेलिकॉप्टर आलं की कुठेतरी स्वर्गातनं एखादे विमान येत आहे, कुठेतरी देवदूत येतो आहे, अशा प्रकारे हेलिकॉप्टर बघायला लोक जमतात. भाकरी बांधून घेऊन 2-2 दिवस ते आदिवासी आज उद्या 2 दिवसांनी एक कुणीतरी स्वर्गीय असं काहीतरी येणार दैवी काहीतरी येणार आहे आणि ते असं मी ते सगळं भेटलं धक्काच बसवायचं सगळे. आणि त्या माणसांना लोकशाही म्हणजे काय, आपण स्वतंत्र आहोत म्हणजे काय, मुंबईमध्ये कुणी आपला मुख्यमंत्री आहे त्या तिकडे याचं कारण त्यांचं जग हे त्यांच्या 40 किलोमीटरच्या बाहेर त्यांचं जगच नाही आहे. त्यांचं जग इतकं छोटं आहे की आपण एका प्रचंड महाकाय देशाचे नागरिक आहोत ही नागरिक कल्पना राहू देच, पण ते ज्या परिसरात राहतात तीच म्हणजे संपूर्ण पृथ्वी आहे अशा भ्रमात ते जगत आहेत. हा एक मोठा धक्कादायक अनुभव मला होता. म्हणजे शरद जोशींनी जो इंडिया आणि भारत याची जी पण शरद जोशींच्या इंडिया भारतमध्ये निदान इंडियाला माहीत असलं तरी भारत होता. इंडिया आणि भारताला माहीत नसलेला प्रदेश असा तो आहे, अज्ञात भारत. तो तुम्ही शोधून काढण्याचा प्रयत्न केला. सर त्यानंतर बिहार म्हणजे बिहारबद्दल आम्हाला प्रचंड कुतूहल असतं प्रत्येकाला. याला वेगवेगळी कारणं आहेत. म्हणजे आम्ही इतिहासामध्ये तो बिहार शिकलो जो कधी काळी अतिशय संपन्न होता, ज्ञानाची परंपरा असलेला. आणि त्यानंतर मग जो जयप्रकाश नारायणच्या चळवळीमध्ये बिहार परत प्रकाशात आला आणि त्यानंतरचा जो बिहार होता तो लालूमुळे आमच्या लक्षात आला. आणि त्यावेळेस एक गमतीदारपणे म्हटलं जायचं की जब तक रहेगा समोसे में आलू तब तक रहेगा बिहार में लालू. आज तो त्या काळामध्ये प्रचंड मागासलेला भाग होता. त्यानंतर नितीश कुमारमुळे जरासं तो प्रकाशात आला परत एकदा. नेमकं बिहारचं हे सगळं रसायन कसं होतं? सगळ्यात म्हणजे तू जे सुरुवातीला वर्णन केलंस की बिहार एकेकाळी आपलं एक संपन्न आणि सुसंस्कृत असं ते काही, मला हे नेमकं तोच प्रश्न पडला की इतिहासामध्ये मी वाचत आहे म्हणजे प्राचीन भारताचा इतिहास म्हणजे जवळपास बिहारचाच इतिहास आहे. म्हणजे बुद्धापासून ते राजा अशोकापर्यंत एक मोठी परंपरेला असलेला हा प्रदेश. आणि आज माझ्या कानात गुन्हेगारांचा म्हणजे दरोडेखोरांचा, काळा बाजारवाल्यांचा म्हणजे एकूण जेवढं काही नरक ज्याला काही म्हणतो असा नरक म्हणजे बिहार आहे असं माध्यमातून आणि ह्याच्यातून मी वाचत होतो, ऐकत होतो. ते मला हे कुतूहल होतं आणि म्हटलं की आपण जाऊन बघावं. आणि मी जेव्हा जायला निघालो त्यावेळी माझे सगळ्या मित्रांनी मला सांगितलं जातोस तो जपून जा, बायकोचं कुंकू पुसून जा, इथपर्यंत मला सांगण्यात येत काय. आणि तिथं खूप धोका असतो. मी ठरवून गेलो की आपल्याला सगळा अनुभव घ्यायचा आहे. आणि मी अगाशी मी तसं महाराष्ट्राबद्दलचा जो विपरीत अनुभव सांगितला तसा आणि अगदी तसाच, कारण मी तिथं गेल्यावर मला सामान्य माणसामध्ये तो बुद्धाचाच सुसंस्कृत प्रदेश दिसला, अशोकाचाच प्रदेश.
तिथं जे म्हणजे झालंय, सामान्य माणूस सामान्य अजूनही माणूस तिकडे. अजूनही त्या सुसंस्कृतच आहे. बिहार कधीही असंस्कृत नाही. किंवा जर नीट आपण पाहिलं तर बिहार हे एक अतिशय आयडियल अशा प्रकारचं लोकसंस्कृतीचं राज्य आहे. आणि तिथं जे सगळे प्रश्न तयार झालेले आहेत त्या प्रश्नामागे फार मोठं राजकारण, त्या राजकारणाला जाती राजकारणाचा मोठा बेस आहे. म्हणजे तिथे खरं तर लोकशाही पद्धतीचं पहिलं गणसत्ताक जे नाव म्हणजे वैशाली वगैरे जी आहेत किंवा लिच्छवी गणसत्ताक, ही सगळी बिहारची, म्हणजे बिहारची आज लोक सांगतात की बिहारमध्ये प्रचंड जमीनदारी आहे, पण ही जमीनदारी त्याचं पूर्वी नव्हती. ही जमीनदारी कायमधारा पद्धती जी यानं सुरू केली लॉर्ड बेंटिंगनं, त्याच्यानंतर ती 17व्या शतकामध्ये सुरू झाली आणि ती उच्चवर्णीयांच्या हातात एकवटली गेली. आणि त्या उच्चवर्णीयांच्या हातात एकवटल्या गेल्यामुळे खालचा ओबीसी बीसी जो वर्ग होता हा कायम रयत आणि याच्यामध्ये, आणि त्याला सगळ्यात मोठं त्यांना विभक्त ठेवणं, त्यांना एकमेकांमध्ये भांडत ठेवणं ही उच्चवर्णीयांची सत्ता टिकण्याची गरज होती. तिथला सगळ्यात मोठा जमीनदार कोण असेल कुलदीप, माहिती आहे का तुला? शंकराचार्य. गयेचा मोठा शंकराचार्य म्हणजे शंकराचार्य पीठ आहे, त्या पीठाची जवळ 36,000 हेक्टर जमीन आजही आहे. आणि त्याच्यावरती राबणारे सगळे दलित जातीचे सगळे रयत आहे, कुळ आहेत. आणि या कुळांना आत्ता अलीकडे जरा सुधारणा लँड रिफॉर्मचे कायदे आले सुरू आले, पण त्यांना 1 किलो धान्य 4 माणसाच्या कुटुंबाला त्यांना जगण्यासाठी दररोज दिले जायचं. आणि 4 आणे दिले जायचे दारू पिण्यासाठी, कारण त्यानं काम करावं, दारू प्यावी, विचार करून आणि झोपून टाकावं. म्हणजे आमची धर्मपीठच आम्हाला अशा पद्धतीनं व्यसनाधीन बनवून आपल्या गोरगरिबांना, म्हणजे अशा प्रकारचं, म्हणजे आपण बाकीच्या व्यक्तिगत जमीनदारांशिवाय करतो, पण आपलं धर्मव्यवस्थाच कशी जमीनदारीवर आधारित होती हे तुला सांगण्यासाठी मी उदाहरण सांगितलं. तर अशा प्रकारची जी व्यवस्था तिथं असल्यामुळं ज्यावेळी जयप्रकाशजींचं आंदोलन सुरू झालं, कारण 1970 सालापर्यंत उच्चवर्णीय बिहारमधल्या उच्च जाती 4, एक राजपूत आहेत, कश्यप आहेत, कायस्थ आहेत, ब्राह्मण आहेत आणि आणखी एक मी विसरलो, पण हे 4 महत्त्वाचे जाती आहेत. आणि यांच्या हातातच सगळी सांस्कृतिक आर्थिक नाड्या आणि ते राजकारणी त्यांच्या हातात, ते सत्ताधारी तेच होते. कर्पूरी शर्मा जे पहिले न्हावी जातीचे आमदार काँग्रेसनं मुख्यमंत्री केले, तिथून जरा फरक पडायला सुरुवात झाली. आणि हळूहळू ओबीसी जाती जयप्रकाश नारायणच्या नेतृत्वामुळे जागृत होऊन सत्तेत घुसायला लागल्या. त्यांचं नेतृत्व लालू प्रसाद यादव, रामविलास पासवान हा पुन्हा दलित जातीतला, पण कुर्मी जातीचे आमचे नितीश कुमार, ही सगळी त्यावेळी एकत्र होती. ह्या सगळी ज्यावेळी त्यांनी आपला वाटा मागायला लागली आणि त्यांनी 1975 आणीबाणीनंतर ते थेट सत्तेत प्रवेश केला. त्यावेळी बिहारची जी ब्युरोक्रेसी होती हे सुद्धा आजही ती उच्चवर्णीयांच्याच हातात आहे. आणि बिहारच्या राजकारणातून दूर फेकले गेलेले उच्चवर्णीय ह्या दोघांनी म्हणून काय ओरड सुरू केली की बघा खालच्या जाती सत्तेत आल्या आणि किती सगळं बिघडले, किती वाईट झाले. खरं तर त्यांच्या एकाच परिस्थिती तीच होती, कारण बिहारचे एकूण जे बाकी जमीनदारच्या व्यवस्थेतून आलेली लुटालूट खंडमंड हे सगळा प्रकार त्यांच्या एकाच होता. पण लालू प्रसाद आणि नितीश कुमार वेळी ही मंडळी सत्तेत आली तर ओबीसींच्या हातात हे गेल्यामुळे किती बिघडायला लागले असं वातावरण या ब्युरोक्रेसीतल्या लोकांनी याच्यामध्ये सुरू केलं, मीडियामधून सुरू केलं. आणि मीडिया कुठपर्यंत पोचतं तुला माहीतच आहे. आणि मीडियाने खूप वाईट चित्र उभं केलं. दुसरी गोष्ट अशी की लालू सत्तेत आल्यानंतर सुरुवातीला मीडिया ब्युरोक्रेसीमध्ये त्या नोकरशाहीमधल्या सगळी 80% उच्चवर्णीच होते, त्यांनी त्याला सहकार्य करायला नाकारलं, म्हणजे टाळायला सुरुवात केली. त्याला पर्यावरण लालू प्रसादनं गावोगाव आपले जे कार्यकर्ते होते ते दबंग म्हणून उभे केले. आणि मग एक पॅरलल सत्ता उभी राहिली. आणि तिथून मग जी गोष्ट कायद्यानं व्हायला पाहिजे होती ती कायदेशीर होत नाही म्हटल्यावर गुंडगिरीनं करायला सुरू झाली. आणि त्यात लालूला बदनाम करायला त्यांना आणखी संधी मिळाली. आणि मग एवढं होऊनही लालू आणि ही सगळी आपल्या हातात पुन्हा सत्ता येत नाही म्हटल्यावर ब्युरोक्रेसीनं नितीश कुमारला हाताशी धरून त्याच्यावर नितीश कुमारला सत्तेत येणार त्याला ते सहकार्य देत आहेत. तरी पूर्वी लालू आपल्या पॅरलल सत्तेतर्फे जे काही काम करत होता ते आता थेट